डेड एंडचं रूल लोकांना थोडं क्लॅरिटी पाहिजे की आमचं जर डेड एंडमध्ये असेल तर FSI कसं कॅल्क्युलेट करायचं. डेड एंड करता स्वतंत्र नियमामध्ये स्पष्टता आहे आणि नियम असं सांगतो की मूळ रस्त्यापासून आतमध्ये जाणारा जो रस्ता आहे, जी ब्रँच आहे, तो रस्ता जर डेड एंड असेल, थोडक्यामध्ये तो रस्ता पुढे कंटिन्यू झालेला नसेल, तो रस्ता पुढे जाऊन एखाद्या प्लॉटमध्ये संपत असेल, हा पहिला क्रायटेरिया की इट हॅज टू बी डेड एंड. दुसरा क्रायटेरिया, त्या रस्त्याची लांबी ही 100 मीटरपेक्षा जास्त नसावी. तो रस्ता 100 मीटरहून कमी लांबीचा पाहिजे. मूळ रस्त्याची जी रस्ता रुंदीची लाईन आहे, याचा अर्थ असा आहे की समजा माझा मूळ रस्ता 15 मीटरचा आहे आणि किंवा 12 मीटरचा आहे आणि तो आता रस्ता रुंदीची लाईन त्याची 20 मीटरची झालेली आहे. DP-मध्ये 20 मीटरची जी रस्ता रुंदीची लाईन आहे, तिथपासून माझा जो आतमध्ये ब्रँचिंग जे झालेलं आहे, त्या रस्त्याची लांबी 100 मीटरच्या आतमध्ये असेल आणि अशा रस्त्यावर असलेल्या प्लॉटला मूळ रस्त्याचं जे FSI पोटेन्शियल आहे हे मिळू शकतं, असा नियम आहे. आता त्याच्यामध्ये बऱ्याच जणांची अशी म्हणजे बरेच जण वेगवेगळे अर्थ काढतात आणि बऱ्याच जणांची वेगवेगळी मागणी आहे की रस्ता 100 मीटरहून जास्त आहे परंतु माझा प्लॉट 100 मीटरच्या आतमध्ये येतो, मग मला मिळणार का? तर नाही मिळणार. हे डेड एंड हा बफर झोन सारखा, म्हणजे रस्त्याच्या दोन्ही बाजूला 100 मीटर अंतरापर्यंत मूळ रस्त्याचा FSI मिळावा. जिथे ब्रँचिंग जे काही रस्त्याचं झालेलं आहे हे डेड एंड मध्ये आहे, 100 मीटरच्या आतमध्ये आहे, याकरताची ही प्रोव्हिजन आहे. कंटिन्यू रस्त्यांकरता नाही आणि त्याहून मोठे रस्ते, 100 मीटरहून मोठे रस्ते जे आहेत लांबीचे, त्याकरता नाही. त्याला हाईट काय मिळणार? 6 मीटरने मिळणार का 20 मीटरने मिळणार? नाही, प्रत्येक लेआउटमध्ये किंवा कुठल्याही प्लॅनमध्ये FSI ठरण्याची जी पॅरामीटर्स आहेत, हे ॲबटिंग रोड म्हणजे त्या प्लॉटला लागून असलेला रस्ता, यामुळे तुम्हाला FSI मिळतो. परंतु इमारतीची उंची ही कुठल्या रस्त्यावरून तुम्ही त्या इमारतीला ॲक्सेस घेता, त्याला ॲक्सेस रोड म्हणतात. सो ॲबटिंग रोड आणि ॲक्सेस रोड या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. एक उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो की एखादा मोठा 4 किंवा 5 एकरचा प्लॉट आहे आणि या 4 किंवा 5 एकरच्या प्लॉट हा 30 मीटर रस्त्याला लागून आहे. UDCPR प्रमाणे या पूर्ण 4 किंवा 5 एकरच्या प्लॉटला तुम्हाला FSI मिळणार 3, प्लस तुम्हाला रेसिडेन्शियल असल्यामुळे 60% ॲन्सिलरी FSI मिळेल, तो वेगळा. बेसिक FSI 3 मिळणार. परंतु मी आतमध्ये जाण्याकरता इंटरनल रोड जर मी 6 मीटरचा घेतला किंवा इंटरनल रोड जर मी 9 मीटरचा घेतला, तर जो ॲक्सेस रोड आहे जो 6 किंवा 9 मीटरचा आहे, त्याप्रमाणे त्या इमारतीची उंची त्याला मिळणार. त्यामुळे ज्या ठिकाणी 6 मीटरचा रस्ता आतमध्ये आलेला आहे मूळ रस्त्यापासून, तिथे FSI जरी तुम्हाला मूळ रस्त्याच्या प्रमाणे मिळाला तरी 6 मीटरच्या रस्त्यामुळे इमारतीची उंची जेवढी मिळणार आहे 18 मीटर किंवा 9 मीटरच्या रस्त्यापर्यंत तुम्हाला जी इमारतीची उंची मिळणार आहे 9 मीटरच्या रस्त्यामुळे 24 मीटर, ती तेवढीच मिळेल. दुसरा प्रश्न होता, हे मी विश्वास सरांना आणि विकास सरांना विचारतो. FSI गणित प्रमाणे एक वेगळं येतं, त्याच्यात काय काय कॉम्पोनंट असतात ज्याच्यातून कन्झ्युमेबल FSI म्हणजे टोटल पोटेन्शियल FSI आणि कन्झ्युमेबल FSI याच्यात मेजर फरक कुठे येतं, जे लोकांना म्हणजे काळजी घ्यावं लागेल किंवा सोसायटीना समजावं लागेल की बाबा 4.8 वगैरे असं काही फिगर न घेता तुमचं पोटेन्शियल वेगळं आहे. जर मॅथमॅटिक्स वन प्लेस, डिझाईन, तर आता डिझाईनमध्ये कुठे कुठे वी जनरली लूज आउट ऑन द कन्झ्युमेबल FSI. या बाबतीमध्ये आत्ताच आपण बोललो की प्रत्येक ठिकाणी कन्झ्युमेबल FSI जो आहे तो कन्झ्युम करू शकतोच असं नाही आहे. तर दॅट डिपेंड्स अपॉन द साईज ऑफ द प्लॉट, द शेप ऑफ द प्लॉट and what road it is abutting to. So it is always better to do a design feasibility and come out with a reasonable solution. It is not necessary that you must consume the allowable possible FSI. Now ancillary FSI has been given in the UDCPR to the extent of 60% of the FSI consumed. Now what is an ancillary FSI? Now this is a question in the minds of many people. And people say that this is an additional FSI available. It may or may not be true. You see, the ancillary FSI includes balconies, terraces, passages, staircases, etc., etc. But
at the end of the bylaw of that ancillary FSI, it is also mentioned that you may not give a calculation for regular FSI. You have to give a P-line calculation for the entire FSI, including, I mean, this is being construed by many people. I do not know whether it is right or wrong, but that ancillary FSI is an additional FSI. Now, if it is so, now people expect that my FSI stands increased by 60%, and they want that also should be consumed, not only in the ancillary usages, but also in the main usage. Now, I do not know whether that is permissible or that is the way people are working upon. Now, society must make this investigation through their architects as to whether that FSI is admissible, permissible, and should be endorsed or should be availed of. विकास सर, मला इफ आय अंडरस्टँड द क्वेश्चन राईटली, मला असं वाटतं लक्ष्मीनारायण सरांना असं म्हणायचं होतं की आपण जास्तीत जास्त FSI कसं एखादा प्लॉटमधनं जनरेट करू. तर थोडंसं रिडेव्हलपमेंटच्या बाबतीत ते थोडंसं डिफिकल्ट होतं, कारण मगाशीच मी सांगितल्यासारखं की ऑलरेडी सोसायटीच्या मेंबर्सना एक ठराविक पर्सेंटेज प्रॉमिस केलं जातं आणि ते पर्सेंटेजला नंतर सेल फ्लॅट्सवरती त्याच एरियाचे होतात. त्यामुळे बऱ्यापैकी रिडेव्हलपमेंटच्या प्लॅन्समध्ये सेलेबल एरिया ऑफ द एंटायर प्रोजेक्ट हा कमी होतो, वाढत नाही. कारण का तो वाढवण्याकरता जी प्रोव्हिजन असते ती त्या रिडेव्हलपमेंटचे डिझाईन केलेल्या फ्लॅटला अनुषंगानेच असते. त्यामुळे ते रिडेव्हलपमेंटचे सगळे ऑलमोस्ट सगळे प्लॅन्समध्ये FSI कमीच कन्झ्युम होतो. सेईंग दिस, पूर्वी UDCPRच्या आधी असं सगळं असायचं की हा आर्किटेक्ट जास्त FSI काढून देतो, तो आर्किटेक्ट जास्त FSI काढून देतो, आपण ह्याला काम देऊ, हा बिल्डर जास्त FSI काढून देतो, हा चांगला मॅनेज करतो और वॉट एव्हर. आता तसं काही उरलेलं नाही आहे. आता बाय अँड लार्ज रूल्स स्ट्रीमलाईन झालेले आहेत. थोडेसे ते एन्विसाज करण्यामध्ये कॉम्प्लिकेशन्स आहेत, ते फक्त एक्सपिरियन्सनीच आपण जे सर विश्वास सर जे म्हणतात फिजिबिलिटी तुम्ही करून घ्या, हे खूप महत्त्वाचं आहे की नुसती ती कॅल्क्युलेशनची फिजिबिलिटी नाही. कॅल्क्युलेशनची फिजिबिलिटीमध्ये असं दिसेल की तुमचं 50,000 फुटाचं तुम्हाला सेलेबल मिळेल, पण ॲक्च्युअल तुम्ही जेव्हा ब्लॉक बसून त्याच्यामध्ये किती तुम्ही ॲडिशनल एरिया देणार आहात. सो टू मेक द लॉंग स्टोरी शॉर्ट, की मोर कन्स्ट्रक्शन इज नॉट मोर मनी. सो देर कॅनॉट बी मोर कन्स्ट्रक्शन आणि असं इथे बाबा खूप कन्स्ट्रक्शन होणार आणि खूप पैसे मिळणारे नाही. सो अँड ॲप्ट कन्स्ट्रक्शन इज गुड मनी फॉर एनी डेव्हलपर. त्यामुळे डेव्हलपर आत्ताचे जे आहेत ते पूर्ण FSI कन्झ्युम करायच्या मागेच नाही आहेत. म्हणजे 100 मीटरची बिल्डिंग करू शकतो आपण आणि सगळे FSI कन्झ्युम करू शकतो, तर तो म्हणतो नको मी 70 मीटरचीच बिल्डिंग करतो किंवा 50 मीटरची बिल्डिंग करतो, कमी FSI कन्झ्युम करतो, कमी वेळात करतो आणि थोडंसं जास्त प्रॉफिट करतो. त्यामुळे मोर कन्स्ट्रक्शन इज नॉट मोर मनी. रिडेव्हलपमेंटच्या बाबतीत आपल्याला बोलायचं झालं तर रिडेव्हलपमेंटमध्ये सर्वात कन्फ्युजिंग फॅक्टर असा आहे की बरेचसे कार्पेट एरिया अजूनही मोफाप्रमाणेच मोजले जातात आणि तुमचं ॲग्रीमेंट रेराप्रमाणे होतं. त्यामुळे द फर्स्ट ट्रान्झिशन दॅट एनी सोसायटी शुड डू इज दॅट दे शुड मेक अ ड्रॉइंग ऑफ देअर एक्झिस्टिंग बिल्डिंग इफ इट इज नॉट अवेलेबल, कन्वर्ट दॅट इन टू रेरा कार्पेट, आणि देन जे काय कॅल्क्युलेशन करायचे ते रेरा कार्पेटवरती करा किंवा रेराच्या सेलेबलवरती करा, जे काय मार्केट ट्रेंड चाललंय. मोफामध्ये कार्पेट करणार, रेरामध्ये ॲग्रीमेंट करणार, मोफामध्ये बरेचसे बाय अँड लार्ज जे बॅलन्ट मिसयूज होतो FSIचा आणि आपण त्या पर्सेंटेज गेममध्ये जे अडकतो ते बरेचदा तो फेक सेलेबल असतो. आपण त्या आर्किटेक्चरल प्रोजेक्शन्स जे असतात कॉर्पोरेशनने दिलेले फ्री ऑफ FSI ते ओपन करायची परवानगी नाही आहे. कॉर्पोरेशनच्या नियमावलीमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की नो आर्किटेक्चरल प्रोजेक्शन शुड बी यूज्ड ॲज हॅबिटेबल एरिया, वेअर ॲज देर इज अ बॅलन्ट मिसयूज इन द अक्रॉस, की आर्किटेक्चरल प्रोजेक्शन्स ओपन केले जातात आणि त्याचे रेअर एरियाज मोजले जातात. तर सोसायटी शुड टेक केअर ऑफ व्हॉट एरियाज दे आर गेटिंग. सो इट हॅज टू बी in RERA carpet only. So I think this should solve the problem. एक महत्वाची गोष्ट टोटल FSI कन्झ्युम करण्यामध्ये अशी आहे की जेवढं आपण उंच बांधू तेवढी बांधकामाची किंमत वाढत जाते आणि इन द हीट ऑफ कन्झ्युमिंग द परमिसिबल FSI यू टेंड टू गो हायर अप.
Now I will explain you a 7-story building, if it is costing about X amount per square feet, a 100-meter building will cost double the X amount. That much of difference in the cost of construction is there. Similarly, it depends upon how many number of lift and staircase you are planning. Now in a plot which is having only one flat per floor, say less than 500 square meter plot, and it is having one lift or having 2 lifts and 2 staircases and going 7 or 8 stories, it is going to cost very high. I mean, it may be costing double the amount than what the lift will be required for 4 flats per floor. So, I mean, it is just as तुस्कर सरांनी सांगितल्याप्रमाणे, आपलं आचरकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की जास्त FSI म्हणजे जास्त पैसे हे गणित राहिलेलं नाही आहे. तर योग्य FSI वापरायला पाहिजे. त्याची कन्स्ट्रक्शन कॉस्ट इज ऑल्सो रिलेटेड टू इट. आणि थोडा FSI वापरून चांगलं डिझाईन होणं हे महत्त्वाचं आहे, तरच ते विकलं जाईल. अच्छा, आपल्याकडे खूप प्रश्न आलेत, पण एक रिव्हॉल्विंग प्रश्न आणि सतत प्रश्न आहे. अच्छा, TOD चं डेफिनेशन म्हणजे काय? स्टेशन पासून, ट्रॅक पासून, बीम पासून, आणि हे प्रश्न 4 ते 5 लोकांनी विचारलेले. TOD चा लॉंग फॉर्म आहे ट्रान्झिट ओरिएंटेड डेव्हलपमेंट. जिथे पुण्यासारख्या शहरामध्ये जिथे आता मेट्रो नव्याने डेव्हलप होतीये आणि या मेट्रोची अशी अपेक्षा आहे की जो रस्त्यावरचा वाहनांचा वापर आहे तो कमी व्हावा आणि जास्तीत जास्त लोकांनी आपल्या घरापासून जवळच्या मेट्रो स्टेशनवर चालत जावं, तिथून मेट्रो घेऊन आपल्या कामाच्या ठिकाणी जावं. त्यामुळे थोड्या थोड्या अंतरावर ही मेट्रो स्टेशन्स तयार केली गेलेली आहेत. 1 किलोमीटर, 1.5 किलोमीटर, 2 किलोमीटर अशी टप्प्याटप्प्याची स्टेशन्स आहेत. ही मेट्रोची जी स्टेशन्स आहेत, या मेट्रोच्या स्टेशनच्या अराउंड, मेट्रोच्या स्टेशनपासून 500 मीटर अंतर, ज्याला एरियल डिस्टन्स आपण म्हणतो, असं एक 500 मीटरचं त्या मेट्रोच्या स्टेशनपासून सर्कल काढलं तर त्यामध्ये जे कोणतं क्षेत्र येतं तो झाला TOD झोन, ट्रान्झिट ओरिएंटेड डेव्हलपमेंट झोन. झोन अलॉटेड फॉर ट्रान्झिट ओरिएंटेड डेव्हलपमेंट. ट्रान्झिट म्हणजे जी काही मेट्रो करता किंवा जे काही मास मुवमेंट आहे दॅट इज ट्रान्झिट, या ट्रान्झिटला मदत व्हावी या हिशोबाने या मेट्रोच्या झोनमध्ये काही नियमावलीमध्ये रिलॅक्सेशन्स, वाढीव FSI, त्यामध्ये रोड विड्थ आणि प्लॉट विड्थ प्रमाणे वेगळे वेगळे FSI, पार्किंग करताच्या प्रोव्हिजन्स, मेट्रो झोनमध्ये डेन्सिटी वाढावी याकरता मेट्रो किंवा या TOD झोनमध्ये 60 स्क्वेअर मीटरचे युनिट्स 50% आणि उर्वरित युनिट हे मॅक्झिमम 120 स्क्वेअर मीटरचे, अशा पद्धतीचं प्लॅनिंग शासनाने केलेलं आहे. या सगळ्याचा उद्देश असा आहे की या मेट्रो स्टेशनच्या आजूबाजूला डेन्सिटी, पॉप्युलेशन डेन्सिटी वाढावी, जास्तीत जास्त लोकांनी या मेट्रो स्टेशनच्या जवळपास राहायला यावं. ज्या प्लॉटमध्ये कदाचित 4-4 हजार फुटाचे प्लॉट फ्लॅट होऊन 10 फ्लॅट झाले असते, अशा ठिकाणी 1000 फुटाचे 40 फ्लॅट व्हावेत. जास्त लोकांनी राहावं, जास्त लोकांनी मेट्रोचा वापर करावा आणि कमीत कमी लोकांनी रस्त्यावर आपली वाहनं आणावी, हा त्यामधला उद्देश आहे. सर, याचा एक फॉलोअप क्वेश्चन आहे आणि बहुतेक याचं कन्फ्युजन आहे. आमच्या समोर एक रस्ता आहे आणि तिकडे मेट्रोचा बीम आला, तर रस्त्याचं रुंदी तेच राहतं की वेगळं राहतं, हे TODचा प्रश्न आहे. मेट्रोचा बीम हा तुमच्या रस्त्या रुंदीचा निकष होऊ शकत नाही किंवा मेट्रोचा कॉलम हा तुमच्या रस्त्या रुंदीचा निकष होऊ शकत नाही. बेसिकली तुमच्या रस्त्याची रुंदी ही अस्तित्वातली किती आहे आणि भविष्यामध्ये तो रस्ता किती रुंद होणार आहे, 12 मीटरचा 18 मीटर होणार आहे, 15 मीटर होणार आहे का 24 मीटर होणार आहे, हे ठरतं विकास योजना आराखडा किंवा डेव्हलपमेंट प्लॅन प्रमाणे. डेव्हलपमेंट प्लॅनवर जी रस्त्याची रुंदी असेल ती तुमच्या रस्त्याची रुंदी. या डेव्हलपमेंट प्लॅनच्या रस्त्यावर मेट्रोनी स्वतंत्रपणे आपल्या सोयीनुसार आणि आपल्या टेक्निकल रिक्वायरमेंट प्रमाणे, कारण मेट्रो ही पिलरवर उभी राहणारी ही कमी डब्यांची रेल्वे आहे जी हवेतून जाणार आहे, त्याच्या काही स्वतःच्या स्पेसिफिक टेक्निकल रिक्वायरमेंट्स आहेत की किती शार्प वळण घेऊ शकते, त्याचा स्लोप असेल तर केंबर किती असला पाहिजे, टर्न असेल तर कसा असला पाहिजे, वगैरे वगैरे. याकरता ही हवेतली जाणारी मेट्रो सपोर्ट करण्याकरता जे काही कॉलम आणि बीमचं स्ट्रक्चर तयार केलेलं आहे,
हे आणि रस्ता रुंदी या दोन्हीचा काही संबंध नाही. एक इंटरेस्टिंग प्रश्न आहे आणि इट्स अ थीम. चांगला आर्किटेक्टचा निवड कसं करावा ज्यांना रिडेव्हलपमेंट करायचं. हु इज द राईट आर्किटेक्ट फॉर अ प्लॉट ऑफ डिफरंट साइजेस आणि ते कसं निवड करावा. ह्याच्याबद्दल असं सांगणं जरा आवड आहे, परंतु तरी सांगायचा प्रयत्न करतो. त्या आर्किटेक्टला नियमाची जाणीव ही पूर्ण पाहिजे आणि येणाऱ्या प्रत्येक सर्क्युलरचा अभ्यास त्यांनी पूर्णत्वाने केलेला पाहिजे. हे नक्कीच झालं, पण हे झाल्यानंतर ज्याला त्याचं पूर्ण ज्ञान आहे तो चांगला आर्किटेक्ट आहे का असं म्हणणं सुद्धा थोडंसं धाडसाचं मला वाटतं. कारण बरेचसे मी आता इंटरनॅशनल आर्किटेक्ट बरोबर काम करतो, तर बरेचसे आर्किटेक्ट असे असतात की दे एम्प्लॉय अनदर आर्किटेक्ट टू as a licensing architect or to go with the authorities for getting a sanction and to work out what is the FSI permissible. Now that also is a practice in Mumbai, but the main design architect who only designs, now he gets to know that so much is the plot, so much is the side margin and so much is the height allowed. Now you put your skill into and design the best possible building. Now who is a great architect? One who knows the basic calculations or basic bylaws, or one who designs the building. Now there is a dilemma between the two, but by and large the world says that a design architect is superior to licensing architect. But to me, I think both are equally supportive. And considering that, the appointment has to be done. I think rightly explained by Vishwas sir. मला वाटतं कन्फ्युजन नेहमी मी मगाशी म्हटल्यासारखं की सोसायटीनी आर्किटेक्ट अपॉइंट केलेला चांगला आहे का डेव्हलपरनी अपॉइंट केलेला आर्किटेक्ट चांगला आहे. तर मला असं वाटतं की एक 10 वर्षाचा एक्सपिरियन्स असलेलं कुठलं पण पुण्यातले चांगली फर्म ज्यांनी एक 50-60 कामं केलेली आहे आणि जे कॉम्प्रिहेन्सिव्ह सर्व्हिस देतात, म्हणजे लायझनिंग पण करतात आणि डिझाईन पण करतात, तर यांच्या कामाचा तुम्ही आढावा घेऊन त्यांच्यावरती बेसिकली संपूर्ण विश्वास टाकला पाहिजे. म्हणजे यू शुड हॅव फेथ इन द आर्किटेक्ट अँड प्लीज गो टू द आर्किटेक्ट त्याचं ऐकण्याकरता. माझ्याकडे बरेचसे सोसायटी मेंबर्स येतात आणि मलाच सांगतात मी काय करायला पाहिजे. कारण का मला असं वाटतं बरेच सायंटिस्ट आहेत आपल्या इकडे पुण्यामध्ये, ते खूप अभ्यास करतात, चुकीचा अभ्यास करतात आणि मलाच सांगतात की आमचं सिलेबल एवढं होईल, आमचं सिलेबल तेवढं होईल, मग आम्ही एवढं पर्सेंटेज करायला पाहिजे. प्लीज गो टू युअर कन्सल्टंट, बिलीव्ह इन हिम अँड यू आस्क फॉर हिज ॲडवाईस. प्लीज डू नॉट गो टू द कन्सल्टंट विथ युअर ॲडवाईस. दॅट इज आय थिंक इफ यू गो टू द कन्सल्टंट अँड टेक हिज ॲडवाईस, मोस्ट ऑफ द आर्किटेक्ट्स आर गुड. याच्यात मी सोसायटीच्या वतीने सांगतो की चांगला आर्किटेक्ट कसा निवडा सोसायटीने. म्हणून आपण ते 2019 मध्ये जे गव्हर्नमेंटचे सर्क्युलर आहे की फिजिबिलिटी रिपोर्ट हा पहिल्यांदा आर्किटेक्ट किंवा प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंटकडनं घ्यावा. म्हणजे जो आर्किटेक्ट आणि ॲडव्होकेट आणि चार्टर्ड अकाउंटंट हे सोसायटीचे विश्वासातले पाहिजेत. थोडक्यात बिल्डर किंवा इतर लोकांनी विकत घेण्यासारखे नसावे. त्यामुळे हे आणि इझिली ॲक्सेसिबल असावे. काली तो मुद्दा झाला होता की ते सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांना किंवा सभासदांना समजून घेऊन त्यांना समजून घेणारे अशा पद्धतीचे पाहिजेत. अशा पद्धतीनं त्यांनी आर्किटेक्टची निवड करावी. आर्किटेक्टचा हा रोल आपण महत्वाचा आहे याच्यातला आणि इथनंच ॲक्च्युली रिडेव्हलपमेंटची प्रोसेस चालू होते. गव्हर्नमेंटच्या सर्क्युलरमध्ये तेच म्हणलेलं की पहिल्यांदा आपण मालक व्हा, कन्व्हिन्स करा जमीन आणि इमारतीचं, त्यानंतर आर्किटेक्ट किंवा प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट नेमा. आपण नक्की कुठे आहोत, आपल्याकडं सोनं आहे, चांदी, पितळ, ते समजून घ्या. आपल्याकडे भविष्यात किती मिळणार आहे तो फिजिबिलिटी रिपोर्ट घ्या आणि मग पुढे जा. मग टेंडर प्रोसेस वगैरे या पद्धतीनं जर सरकारने जे गव्हर्नमेंटच्या गाईडलाईन दिल्या, सुदैवानं आम्हाला या सर्क्युलरमध्ये काम करायची संधी मिळाली होती कारण जेव्हा रिडेव्हलपमेंटचे प्रोजेक्टचे विषय झाले होते. त्यामुळं हे सर्क्युलरचं जर तंतोतंत पालन केलं तर आपल्याला माझ्यामध्ये बरेचसे प्रश्न सुकर होतील. धन्यवाद आपण याच्यात चर्चेचा भाग घेतल्याबद्दल.